मित्र आणि मैत्रिणींनो, आज एक वेगळ्या टॉपिकवर मी आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन आलोय आणि हा व्हिडिओ असणार आहे आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत. कारण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुलांना अभ्यासाची गोडी लावण्याचे 6 सोपे उपाय. या उपायांमुळे मुले होतील हुशार आणि मन लावून करतील अभ्यास. चला तर मग हे 6 उपाय जाणून घ्यायचे आहेत ना आपल्याला. मग त्यापूर्वी हे चॅनल एज्युकेशनल मनोहर यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर जास्तीत जास्त पालकांना आपण शेअर करा. मग आता याबद्दलची सविस्तर माहिती आपण पहिल्यांदा बघून घेऊया. यामध्ये पालकांची आपल्या पाल्याबद्दल काही खास तक्रार नसते, फक्त एकच तक्रार असते, ती म्हणजे आमचा मुलगा किंवा आमची मुलगी वेळेवर अभ्यास काही करत नाही. ही तक्रार प्रत्येक आई वडील करत असतात. मुलं फार चंचल मनाची असतात. काही मुलं न सांगता अभ्यासाला बसतात तर काहींच्या मागे लागावं लागतं. मुलांचे अभ्यासात मन न लागणे यामागे अनेक कारणे असू शकतात. सध्याची मुलं मोबाईल, गेम्स, इंटरनेट या सगळ्यात व्यस्त झाले आहेत. अशा वेळी प्रत्येक आईवडिलांना एकच प्रश्न सतावत असतो की आपल्या मुलाला अभ्यासाची गोडी कशी लावावी. आता या संदर्भात गेटवे ऑफ हिलिंग सायकोथेरपिस्ट मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चांदनी तुगनाईत यांनी मुलांमध्ये अभ्यासाची गोडी कशी निर्माण करावी या बाबतीत काही टिप्स शेअर केलेले आहेत आणि त्यामुळेच आज आपण बघणार आहोत 6 effective ways to help your child learn faster. यामध्ये पहिला मार्ग आहे की संतुलित आहार. आता संतुलित आहार म्हणजे काय, तर मुलांच्या आहारात काही बदल करून आपण त्यांच्यामध्ये अभ्यासाची गोडी निर्माण करू शकतो. मानसिक विकासाच्या कमतरतेमुळे देखील मुलांचे लक्ष अभ्यासात लागू शकत नाही. त्यामुळेच आहार तज्ज्ञांची मदत घेऊन मुलांना खास संतुलित आहार द्या. यामधला दुसरा उपाय आपल्याला म्हणता येईल मुलांचा ताण कमी करा. आता मुलांच्या जीवनात अभ्यास, मित्र किंवा खेळ इत्यादी बाबत तणाव असू शकतो. आपल्यासाठी जरी हा ताण खूपच लहान असला तरी त्यांच्यासाठी तो मोठा असू शकतो. त्यामुळेच ते जर चिंतित असतील तर त्यांचा ताण समजून घ्या व त्यांचे लक्ष दुसरीकडे केंद्रित करायला त्यांना मदत करा. तिसरा एक मार्ग यामध्ये आपल्याला वापरता येईल तो म्हणजे की मुलांना मारू नका. आता मुलाने अभ्यासात काही चूक केली असेल तर त्याला ओरडू किंवा मारू नका. त्यांना त्यांची चूक समजावून सांगा. मुलांना सतत मारलं तर त्यांच्या मेंदूवरही परिणाम होऊ शकतो. यानंतरचा चौथा एक मार्ग आपण घेऊ शकतो तो म्हणजे मुलांची झोप पूर्ण होते किंवा नाही ते बघा. अनेकदा काय होतं की मुलांची झोप पूर्ण होत नसल्यामुळे त्यांची चिडचिड होते, त्यांचं अभ्यासात मन लागत नाही, ज्यामुळे ते अभ्यास करताना टाळाटाळ करतात. मुलांना 8 ते 10 तासांची झोप मिळायलाच हवी. शाळा, क्लास यात मुलं गुंतून जातात, त्यामुळे शरीराला आराम हवाच. झोप पूर्ण झाल्यामुळे त्यांच्या अभ्यासातला रस आणखी वाढू शकतो. त्यानंतरचं आहे की मुलांशी संवाद साधा. मुलांशी संवाद साधणे खूप महत्त्वाचे आहे. काही वेळेला मुलं त्यांच्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टी इतरांसोबत काही शेअर करीत नाहीत, ज्यामुळे त्यांना स्ट्रेस येतो. अशा स्थितीत त्यांच्यासोबत नियमित चर्चा करा, संवाद साधा. यामुळे ते आपल्याला नियमित सगळ्या गोष्टी न घाबरता शेअर करतील. आता यातला एक शेवटचा उपाय पुन्हा आपण बघू शकतो की टाइम टेबल तयार करा. मुलांना वेळेचं महत्त्व पटवून द्या, त्यांना अभ्यासात मदत करा. यासह दिनचर्या तयार करा व ही दिनचर्या एका टाइम टेबलवर लिहून ठेवा. मुलं हे टाइम टेबल रोज फॉलो करतील याची खात्री करा. यामुळे त्यांना शिस्तही लागेल आणि वेळेवर अभ्यासही पूर्ण करतील. तर या पद्धतीने हे 6 टिप्स जर आपण फॉलो केले तर नक्कीच आपल्या मुलांचं जे अभ्यासाचं जे टेन्शन आपल्याला आलेलं आहे ते अभ्यासाचं टेन्शन आपलं दूर होईल
आणि एकंदरीत आपली मुले हुशार होतील आणि अभ्यासातही मन लावून अभ्यास करतील अशी एक आशा आपण या 6 उपायांवरून करू शकतो. आशा करतो की हा व्हिडिओ नक्कीच आपल्याला आवडला असेल आणि त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर याला एक लाईक आणि जास्तीत जास्त पालकांना शेअर करायला आपण विसरू नका. सोबतच हे चॅनल एज्युकेशनल मनोहर यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईबही करून घ्या. अशाच पद्धतीचे अनेक व्हिडिओज माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्यांच्या प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यावर आपण जाऊन त्याही व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग पुन्हा आपण भेटूया अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.